हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? थंडी चालू झाली आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का बाजारात तुरीच्या खूप छान शेंगा येतात आणि नेहमीच आपण तुरीच्या शेंगांची पातळ आमटी बनवत असतो। पण आज मी तुम्हाला आमची आगरी कोळी स्पेशल अशी हिरव्या वाटणातली तुरीच्या दाण्यांची भाजी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। हिवाळा स्पेशल तुरीच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी आपण ह्या तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत। तुम्ही बघू शकता अगदी हिरव्यागार शेंगा आता थंडीत ह्या अवेलेबल असतात। नंतर तेल वापरणार आहोत 3 चमचे। एका बटाट्याची फोडी करून घेतलेत, एक टोमॅटो देखील चिरून घेतला आहे, कढीपत्त्याची पानं, एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलाय, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणा जिरा बडीशेप पूड, अर्धा चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि ह्या सर्व भाजीसाठी आपण हा मसाला तयार करणार आहोत। मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि लसूण ह्याचा क्रश तयार करून घ्यायचा आहे आणि गार्निशिंग साठी खोबरं यूज करणार आहोत। सर्वात आधी आपण ह्या तुरीच्या शेंगा सोलून घेणार आहोत। फक्त ह्या दाण्यांचीच भाजी करायची आहे म्हणून हे बघा सर्व दाणे मी हे असे काढून घेते आणि थंडी असल्यामुळे छान हे भरगच्च दाणे निघतात। हे बघा सर्व तुरीच्या शेंगा आपण हे अशा सोलून घेतल्यात, दाणे काढलेत। आता हे मी पाण्यात घालून घेते। नंतर आपल्याला ह्याचा एक क्रश तयार करायचा आहे। लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, मिरच्या आणि कोथिंबीर आहे। अगदी जाडसरच मिक्सरला आपण हे फिरवून घेणार आहोत। हे बघा असं जाडसर आपण हा क्रश फिरवून घेतला आहे आणि तयार केला। आता लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया। आपण ह्या गॅसवर पॅन ठेवला आहे, 3 टेबलस्पून तेल घेणार आहोत। व्हिडिओ चालू असतानाच अचानक लाईट गेली म्हणून ह्या गॅस स्टोव्हवर आपण आज टेरेसमध्येच ही भाजी बनवत आहोत। तेल पण छान गरम झालंय। सर्वात आधी फोडणीला आपण जिरं घालूया, नंतर राई घालणार आहोत, थोडासा कढीपत्ता घालणार आहोत, हिंग घालूया पाव चमचा। हिंग घातल्यानंतर हा कांदा जो आपण बारीक चिरून घेतलाय तो ॲड करूया। कांदा छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मी आता लो करून घेते कांदा शिजवताना। हे बघा कांदा पण आपला छान शिजला गेलाय। आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत। नंतर हा जो आपण क्रश तयार केलेला तो मी ॲड करते आणि लक्षात ठेवा जर मिक्सरमध्ये नसेल करायचं तर खलबत्त्यात अगदी चेचून केलं तरी पण चालेल। आता हा क्रश आणि हळद छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे तेलामध्ये। हे बघा तेलामध्ये आपण कांदा आणि हा हिरवा मसाला छान परतून घेतला आहे। आता ह्याच्यामध्ये हे स्वच्छ धुतलेले आपण दाणे ॲड करणार आहोत आणि लक्षात ठेवा थोडं पण पाणी नाही घालायचं। आज आपण ही आमटी न करता अगदी हिरव्या मसाल्यातली सुकी भाजी बनवणार आहोत। दाणे ॲड केल्यानंतर ह्या बटाट्याच्या फोडी ॲड करूया। बटाटा टोटली ऑप्शनल आहे। आम्ही आगरी कोळी लोक आम्हाला भाजीत किंवा मच्छीमध्ये बटाट हवं असते म्हणून बटाट ॲड करतो। हा एक टोमॅटो आपण चिरून घेतलेला तो ॲड करणार आहोत। नंतर भाजी छान आपल्याला परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये। भाजी परतून झाली की आपण ह्याच्यामध्ये हे धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे। ही पूड मी घरीच बनवली आहे आणि ह्याचा व्हिडिओ देखील अपलोड केला आहे का ही कशी बनवायची। नंतर हा गरम मसाला आहे तो ॲड करणार आहोत। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता जेवढी सुंदर ही भाजी आता सुरुवातीलाच दिसते तेवढीच छान टेस्टला देखील ही भाजी बनते।
मिक्स करून झालं की आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत। पुन्हा ही मिक्स करून घेते मी आणि आता झाकण ठेवणार आहोत आपण ह्याच्यावर। हे बघा मी हे एक ताट घेतलं आहे, ह्याच्यावर पाणी ठेवायचं आणि लक्षात ठेवा आतमध्ये थोडं देखील पाणी नाही ठेवायचं। गॅसची फ्लेम आता आपण लो करणार आहोत। लो फ्लेम करून ह्याला एक 7 ते 8 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे। 7 ते 8 मिनिटं झाली आहेत। हे बघा झाकणावरचं पाणी पण जवळपास कमीच झालंय। आता झाकण काढून घेते मी। भाजी एकदा मिक्स करून घेऊया। बघूनच तुम्हाला कळेल का अगदी भाजी व्यवस्थित आपली शिजली गेली आहे। हे बघा हाताने तोडू शकतो अशा ह्या शेंगाच्या दाणे छान शिजले गेलेत। आता ह्याच्यामध्ये खवलेलं ओलं खोबरं आपण ॲड करणार आहोत। 2 चमचे एवढं मी खवलेलं ओलं खोबरं ॲड करते। गॅसची फ्लेम हाय करूया आणि हाय फ्लेमवर छान ह्याला एक परतून घेऊया आणि झटपट अशी आपली ही भाजी तयार झाली आहे। खोबरं ॲड केल्यानंतर झाकण ठेवून अगदी अर्ध्या ते 1 मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत। हे बघा झाकण काढून बघूया, छान ह्याला वाफ पण आली। झटपट अशी आपली ही दाण्यांची भाजी तयार झाली आहे। तयार झालेली भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। झटपट अशी पाणी किंवा वाटण न वापरता तयार झालेली तुरीच्या दाण्यांची भाजी आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। ही भाजी आपण टिफिनसाठी किंवा कोणती पातळ आमटी असेल, तिखट डाळ असेल तर त्याच्यासोबत देखील आपण वापरू शकतो। ही भाजी आपण चपाती, भाकरी, पुरी सोबत खाऊ शकतो। तुम्हाला पण जर मी बनवलेली ही थंडीत मिळणारी स्पेशल अशी तुरीच्या दाण्यांच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ही भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही तुरीच्या दाण्यांची भाजी कशी झाली आहे ती। तुम्हाला जर मी बनवलेली ही दाण्यांच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।